पंतप्रधान नरेंद्र मोदी मिळालेला लोकमान्य टिळक पुरस्कार नेमका काय? सुरुवात कधीपासून आतापर्यंतचे मानकरी कोण? पुण्यातल्या लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणारा प्रतिष्ठेचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रदान करण्यात आला. पुण्यातील लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या देण्यात येणारा प्रतिष्ठेचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रदान करण्यात आला. पुणेरी पगडी, उपकरण, मानचिन्ह आणि 1 लाख रुपयांचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष दीपक टिळक यांच्या हस्ते पंतप्रधान मोदींना 41वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देण्यात त्यांना सन्मानित करण्यात आला. त्यावेळी पुरस्कार सोहळ्याच्या व्यासपीठावर मोदी यांनी भाजप-विरोधी आघाडीतल्या 2 नेत्यांची म्हणजे शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदेंची उपस्थिती लक्ष वेधून घेणारी होती. कुठलाही पुरस्कार मिळतो तेव्हा जबाबदारी वाढते. मला मिळालेल्या पुरस्काराला लोकमान्य टिळकाचं नाव जुळलंय, त्यामुळं माझी जबाबदारी कैक पटीनं वाढली, असं सांगून पंतप्रधानांनी हा पुरस्कार 140 कोटी जनतेला समर्पित करत असल्याचं जाहीर केलं. या पुरस्कारातून मिळालेली 1 लाखाची रक्कम आपण नमामि गंगे प्रकल्पासाठी देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. मोदींनी आपल्या भाषणाची सुरुवात मराठीतून केली. छत्रपती शिवराय फुले, टिळक, चाफेकर अशा महान नेत्यांची महाराष्ट्र ही भूमी आहे. महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत या पुण्यनगरीत येण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो, असे उद्गार त्यांनी काढले.